नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, मागच्या भागात तुम्ही बघितलं की आपण संचित ठाकूरला भेटलेलो, कोकणातील एका यूट्यूबर्सला। आता आपण त्याच ठिकाणी आहोत आणि संचित सोबतच आपण अजून एका यूट्यूबरला भेटणार आहोत, मुक्काम पोस्ट कोकण शशांक ठाकूर। मुक्काम पोस्ट कोकणचे क्रिएटर शशांक ठाकूर यांना आपण भेटणार आहोत। तर यांच्या चॅनलची गोष्ट सांगायची झाली तर जे आपले कोकणातील डेली व्लॉग्स असतात किंवा तुम्ही आता म्हणजे ते मुंबईला ॲक्च्युली असतात जॉबला वगैरे, तर त्यावेळी कोकणात येणाऱ्यासाठी आता सध्या कोरोना काळात जी काय कंडिशन आहे, ट्रेनने बसने किंवा काय सध्याची परिस्थिती आहे त्याच्यावरचे त्यांचे व्हिडिओ असतात। सोबतच पूर्ण शेतीची वगैरे माहिती असते, त्याच्यानंतर कोकणातील खाद्य संस्कृती याची देखील ते सुंदर माहितीचे व्हिडिओ बनवतात। तुम्हाला सिनेमॅटिक शूट्स वगैरे हे सर्व बघायचं असेल तर एकदा त्यांच्या चॅनलला नक्की भेट द्या आणि आपण आज त्यांच्यासोबत आहोत, तर हा व्हिडिओ देखील नक्की बघा। तर मित्रांनो, आमच्यासोबत आहेत मुक्काम पोस्ट कोकण यूट्यूब चॅनलचे क्रिएटर शशांक ठाकूर। शशांक भाई, नमस्कार। पहिल्यांदा तुमचं वेलकम आमच्या सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर। थँक्यू सो मच। तर यांच्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत अंदाजे 22 ते 25,000च्या दरम्यान सबस्क्रायबर्स आहेत आणि जवळपास 3 वर्ष जुनं यांचं चॅनल आहे कोकणातलं। आणि जॉब आणि पूर्ण ही यांचा छंद हे सर्व मॅनेज करताना थोडीशी दमछाक होते, ते आपण पुढे माहिती घेणारच आहोत। पण मला सांग, यूट्यूब चॅनल सुरू करावं असं का वाटलं? माहीत नाही, पण मी एक आपले गणपतीमध्ये ज्यावेळी गावी यायचो त्यावेळी 2-3 फुगडीचे व्हिडिओ बनवले होते। बरोबर। आणि ते फुगडीचे व्हिडिओ मी टाकले होते यूट्यूबवर। शशांक ठाकूर म्हणून एक चॅनल आहे। ओके। ते माहित पण नव्हतं चॅनल असतो, त्याला काहीतरी फक्त एक तिथे मी बेसिकली आहे ॲडव्हर्टाइज एजन्सी मधला माणूस। ओके। त्यामुळे मला माहिती होतं, आम्ही युट्यूबवर आपण व्हिडिओ वगैरे सर्च करून बघत असतो, आम्हाला जे काही डेटा लागतोय व्हिडिओसाठी वगैरे त्याच्यासाठी। सो म्हटलं आपण व्हिडिओ टाकूया आपला गावचा। मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याला व्ह्यूज वगैरे आले, कमेंट्स आले, त्यानंतर समजलं असं काहीतरी असतं। ओके। मग एक गावच्या बद्दल आवड तर आहेच, कारण माझा जन्म गावचा आहे आणि मी शिक्षण माझं 10वी पर्यंत गावी झालंय। त्यामुळे मग म्हटलं आपण ज्यावेळी गावी जातो त्यावेळी आपण व्हिडिओ बनवायचे। सुरुवातीला ज्यावेळी मला चॅनल ओपन करायचा होता त्यावेळी असं नव्हतं की मी होस्ट करेन। बरोबर। माझ्या डोक्यात अशी एक आयडिया आली की आपण कोकणावर आधारित आपण व्हिडिओ बनवायचे। ओके। आणि त्या व्हिडिओमध्ये आपण गाव दाखवायचे, प्रत्येक गाव व्हिडिओ मध्ये आला पाहिजे। बरोबर। ह्यांचे पहिले जर तुम्ही व्हिडिओ बघितलात ना, तर प्रत्येक व्हिडिओला असे हे मुक्काम पोस्ट कोकण, बरोबर, मसुरे, मुक्काम पोस्ट, बरोबर, मी बघितले ते व्हिडिओ। तर प्रत्येक गाव एका प्लॅटफॉर्मवर आला पाहिजे, हा माझा हेतू होता। तर ही कन्सेप्ट घेऊन मी 2-3 जणांकडे गेलो होतो, म्हटलं तुम्ही या कन्सेप्टवर काम करू शकता का? तर बऱ्याच जण इंटरेस्टेड भरपूर जण होते। ओके। पण एक्झिक्यूट करायला कारण कठीण गोष्ट आहे ही, ज्यावेळी आपलं काहीच नसतं आणि त्यावेळी एखाद्या गावात जाऊन आपण व्हिडिओ बनवणार, बरोबर, प्रत्येक गावात फिरायचं आहे, त्यानंतर मग त्याच्यासाठी माहिती पण व्यवस्थित मिळाली पाहिजे आणि ओरिजिनल माहिती मिळाली पाहिजे। तर ती सगळ्यांनाच पॉसिबल नव्हतं, म्हणजे मला 2-3 जणांनी सांगितलं हा करूया। नंतर मग म्हटलं आपणच करूया। बरोबर। ओके। म्हटलं आपण करूया। मग म्हटलं कोकणाबद्दल रिसर्च चालू झालं, त्यानंतर मग समजलं अरे अनिकेत रासम नावाचा एक मुलगा आहे, बरोबर, तो करतोय काहीतरी व्हिडिओ। अनिकेत रासम पण नुकताच आला होता, त्यावेळी 2-3 महिने झाले होते। त्याच्यानंतर एक संदेश पण होता रत्नागिरी, संदेश कोकण संस्कृती, हे 2 जण होते। अनिकेत मला आपल्या इकडचा कणकवलीचाच मुलगा आहे, म्हटलं मी त्याला जाऊन भेटलो, ठाण्याला आमची भेट झाली, त्याला मी कन्सेप्ट ऐकवली, तर त्याने मला सांगितलं की यार तू हे दुसऱ्याने करण्यापेक्षा तू स्वतः कर। बरोबर। आणि मग परत मी आणि अनिकेत भेटलो CST ला, आम्ही शॉपिंग केली, त्याच्यासाठी जे काय कॅमेरा असेल, त्यानंतर ट्रायपॉड असेल, असं वेगवेगळ्या गोष्टी आम्ही घेतल्या। ओके। आणि आम्ही कोकणची ट्रेन पकडली रात्रीची आणि उतरलो आम्ही कुडाळला उतरलो। ओके। कुडाळला उतरलो आणि आम्ही एका माणसाला आधीच मी म्हणजे तयार केलं होतं की मी तुझ्या गावी येणार आहे, इथे राहणार आहोत आणि
तिथला आपण परिसर शूट करणार आहोत. बरोबर. मी असे इंटरव्ह्यू घेईन, कारण मी बेसिकली एक ऍडव्हर्टाईज एजन्सी मधला असल्यामुळे ना मला हे सगळं स्क्रिप्टेड माझ्या माइंड मध्ये हे सगळं फिक्स होतं. बरोबर. त्यामुळे तेवढा काही प्रॉब्लेम आला नाही. नाही प्रॉब्लेम पुढेच आहे. तिथे उतरल्यानंतर त्या माणसाला फोन करतोय, तर त्या माणसाने मला बोलवून घेतलं तिथे. ओके, मी त्याचा गाव शोधत मी त्या गावात गेलो तिथे. आणि तिथे गेल्यानंतर तो माणूस बोलतो, अरे तसं नाही होऊ शकत रे, माझं ना जरा काम आहे, मी इकडे चाललो तिकडे कारण सांगायला लागला. लिटरली मी सांगतो, त्यावेळी असं वाटलं होतं की नाही, बस सोडून देऊया, पहिल्या सोडून सुरुवात पण नाही झाली त्यावेळी. पण त्यावेळी वैतागला, यार काय करतोस यार, एवढ्या लांबून आलो आपण आणि काय फालतूगिरी आहे, काय तो माणूस आहे. म्हटलं नाही यार. मग मी माझ्या भावाला बोलवून घेतलं, टांगुड्यावरून पुढे आला. जवळ नाहीये, जवळपास 30-35 किलोमीटर इथून माझा भाऊ गेला आणि तिथे मला आणि अनिकेतला घेऊन आमच्या गावात घरी आला. ओके. म्हटलं देवाच्या मनात हेच असेल की आपल्या गावापासून सुरुवात करायची असेल. बरोबर. म्हणून हे सगळं घडलंय. ओके. आलो गावात, मस्त जेवलो आणि संध्याकाळी आम्ही मळ्यामध्ये नारळ पाणी प्यायला जातोय. त्यावेळी मी ब्लॉगिंगला सुरुवात केली. अशा प्रकारे माझ्या चॅनलला सुरुवात झाली. ओके. शशांक भाई, मला एक सांग की मुक्काम पोस्ट कोकण हे नाव कसं काय ठेवलं? नाव आम्ही युट्यूबवर शोधत होतो, तर 3-4 नावं सापडली. पण मला वाटतं की जर कोकणाच्या जवळचं नाव कोणतं असेल तर ते मुक्काम कोकण, कारण पूर्ण कोकण आहे त्याच्यामध्ये आणि आपण मुक्कामी तिथे यायला पाहिजे. बरोबर. आणि ते माझ्या आयुष्यात तरी इम्प्लिमेंट झालंय. मी मुक्कामी कोकणात आलो. तसं मुंबई पण कोकणातच येते म्हणा. कोकणचा पूर्ण प्रदेश प्युअर कोकण सध्या राहिलंय ते आपलं तळ कोकण, सिंधुदुर्ग. पण आता ते नाव पडलं. ओके. पण आता मला सांग की तू आता मुंबईमध्ये वगैरे जॉब करतो आणि त्याच्यानंतर हे व्हिडिओ पण बनवतोस, मग हे कसं काय तू मॅनेज करतो? सुरुवातीच्या काळात मी अनिकेत सोबत आलो होतो, जे आम्ही 5-10 दिवस राहिलो होतो. माझ्या गावी 5-6 दिवस, त्याच्या गावी 2-3 दिवस. आणि त्यानंतर जो मी गेलो होतो परत मी 2-3 महिन्यांनी आय थिंक आलो होतो. आणि त्यावेळी काहीतरी मी व्हिडिओ बनवले होते. असे टोटल मिळून काहीतरी 10-12 व्हिडिओ माझे एका वर्षात होते. ओके. म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आणि जास्त नाही. बरोबर. हो, एका वर्षात 10 व्हिडिओ म्हणजे एका वर्षात 10 व्हिडिओ म्हणजे काहीच नाहीये. त्यानंतर मी कसं ना, माझा जॉब होता ऍडव्हर्टाईज एजन्सीमध्ये, सो ते सांभाळून मला करता येत नव्हतं. कधीतरी आलो, त्यानंतर मग परत माझी एक वेब सिरीज चालू होती. मी वेब सिरीज लिहितोय आणि ते शूटिंग पण गावातच होती. पुढचं वर्ष माझं त्याच्यामध्ये गेलं. त्याच्यामुळे जेव्हा गावी आलो ते त्या गोष्टीसाठी आलो होतो, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला मिळाले नाही. बरोबर. 2 वर्ष माझी अशीच गेली. माझ्या चॅनलवर फक्त 10-12 व्हिडिओ होते. म्हटलं आपलं काय होणार नाही. हो. पण बूस्ट कधी मिळाला? लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन मध्ये. बरोबर. आणि लॉकडाऊन मध्ये मी गावीच आलो आणि आता मला 1-1.5 वर्ष झालं मी गावीच आहे. गावी व्हिडिओ बनवतो, शेती करतो. ओके. शेती पण? हो, मस्त फिरतो आणि व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आवड वगैरे काय, म्हणजे शेतीपेक्षा अजून काय आवड अशी? खाणं वगैरे असं काय, किंवा कुठे फिरणं वगैरे? खायला तर प्रत्येकालाच आवडतं. ते तर आहेच, पण कोकणामधला असा वेगळा कुठला स्पेशल पदार्थ किंवा नॉनव्हेज मध्ये मासे वगैरे? नॉनव्हेज मध्ये मला ना कोळंबी आवडते. कोळंबी. ओके. आणि इकडे तर आपल्याला मालवण मध्ये वगैरे भरपूर मिळते. भरपूर. आमच्या आता आपण ही गड नदी आहे, गड नदीमध्ये आम्ही मासे पकडतो. मासे पकडण्याचे पण व्हिडिओ असतात माझे. पण फार मी मासे वगैरे पकडण्याचे व्हिडिओ बनवत नाही. बरोबर. कारण काम असतात, शेतीचे वगैरे काम जास्त दाखवतो. गावात आल्यावर म्हणजे एकदम कामात पण थोडासा वेळ जातो निघून आपल्याला. आई वडिलांना वगैरे मदत करण्यात वेळ जातो. बरोबर. वगैरे आहे. ज्यावेळी तुम्ही ना युट्यूब चॅनल चालू केलं, तेव्हा अशी एखादी वेळ तुमच्यासोबत आली की म्हणजे युट्यूब चॅनल चालू केलं तर तुम्हाला असा पश्चाताप झालाय की तुम्हाला वाटलं की युट्यूब चॅनल मी का चालू केलं? अजिबात नाही. पहिली गोष्ट म्हणजे मी अजून पण युट्यूबवर माझं काही पोट वगैरे चालतं अशी गोष्ट नाहीये. म्हणजे पेशन्स आहेत. तर पेशन्स. मी 3 वर्ष झाले, 3-4 वर्ष झाली मला आता. 4 वर्षामध्ये माझे 22,000-23,000 सबस्क्रायबर आहेत. बरोबर. सो मला असं कुठेच वाटत नाही की युट्यूब मुळे आपण आहोत, त्यानंतर युट्यूब मुळे आपल्याला पश्चाताप व्हावा. मी माझ्या मला एक आनंद मिळतो. मी जे फिरतोय ते तुम्हाला दाखवतोय आणि
तुम्हाला पण ते आवडतंय म्हणून मी बनवतो. बरोबर ना की माझं हे आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं, जास्तीत जास्त लोकांनी आपल्याला बघितलंच पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना ते आवडलंच पाहिजे. असं काही पैसे कमवण्यासाठी आपलं अजिबात नाही. पोटा पाण्यासाठी मी सोलरचं काम करतोय. बरोबर. त्यानंतर आपलं शेतीची कामं चालू आहेत माझी, आणि माझी इतर 1-2 कामं, लिखाणाची वगैरे कामं चालू असतात. ओके. म्हणजे मला युट्यूब कडून तेवढं इन्कम येत नाही, आणि मी युट्यूबवर अवलंबून अजिबात आहे. फक्त एक आवड म्हणून करतो. पण तुम्हाला सांगेन मी, जर तुम्ही युट्यूब करताय तर पैसे बघून तुम्ही युट्यूब कडे येऊ नका, अजिबात नाही. बरोबर. जर तुम्ही प्रामाणिकपणे कराल तर तुम्हाला पैसे पण मिळतील. त्याच्यामध्ये बरेच गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील युट्यूब. आणि पहिली गोष्ट म्हणजे ना, युट्यूब तुम्ही का करा माहितीये, तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी. तुम्ही स्वतः एक व्यक्त होता, तुम्हाला काय बोललं पाहिजे, कधी बोललं पाहिजे, ते सगळं समजतं. त्याच्यासाठी युट्यूब करा, ना की 4 लोक तुम्हाला बघतायत म्हणून युट्यूब करा. बरोबर. आणि असं युट्यूबमुळे ह्या युट्यूब चॅनल चालू केलं, मग तुझ्यात काय असं काय चेंज वगैरे असं झालं? म्हणजे पहिला तू कसा होतास किंवा युट्यूब चॅनल नंतर काय बदल असं काय झालंय का? असं काही झालं नाहीये. मी पहिला जसा होतो तसाच आहे. आज पण मी त्याच रस्त्याने फिरतोय. नॉर्मली मी आज गावात असतो त्यावेळी माझे मित्रमंडळी माझेच असतात. असं म्हणजे ना, मी हा प्रश्न का विचारलाय, कारण कसं असतं काही जणांचं की त्यांचे 10,000 5,000 सबस्क्रायबर झाले ना की पूर्ण अशी हवेत मोठे युट्यूबर झाल्यासारखे असतात. तर त्याच्यामुळे मी विचारलं की म्हणजे आधी काय याच्यामध्ये पर्सनॅलिटीमध्ये चेंजेस झालाय का? काही नाही. नॉर्मली मला जे लोक ना, माझं टोपण नाव छोटू आहे. अगदी 5-10 वर्षाचा मुलगा पण मला येऊन छोटूच बोलणार. अरे बाप. ओके. त्यामुळे माझं असं काही मोठा युट्यूबर आहे किंवा काय असं काहीच नाहीये. त्यामुळे ती काहीच हे झालं नाहीये चेंजेस वगैरे. पण म्हणजे एक समज येते की बाबा आता आपल्याला 4 लोक ओळखतात, त्यामुळे आपण नीट वागलं पाहिजे. बरोबर. जे फालतूगिरी आपण लाईफ मध्ये आधी केली आहे ती फालतूगिरी आता बंद केली पाहिजे. बरोबर. त्यामुळे ती एक समज आली. शशांक भाई, मला सांग की आता तुझं आता चॅनल 22,000 वगैरे सबस्क्रायबर्सचा आहे, व्हिडिओना देखील चांगला रिस्पॉन्स मिळतो. भविष्यात असं काय वेगळा कंटेंट किंवा काय आता जो तू जे डेली व्लॉग करतोय त्याच्यापेक्षा वेगळं काय असं करायचं प्लॅनिंग वगैरे आहे का? बरोबर. पहिली गोष्ट म्हणजे मी डेली टाकत नाही, त्यामुळे डेली ब्लॉग म्हणू शकत नाही. पण मी ब्लॉग बनवतो. कंटेंट असं नाहीये, पण माझं गाव सांगता खुशाली जी मी सिरीज सुरुवातीला चालू केली होती, तर ती करायला मला आवडेल. भले त्याला व्ह्यूज येतील न येतील, पण प्रत्येक गाव एका चॅनलवर, एका प्लॅटफॉर्मवर दिसला पाहिजे. हा जो माझा मोटो आहे, ज्या मोटोसाठी तुम्ही चॅनल चालू केलेलं पहिलं. बरोबर. तर तो मला पुन्हा चालू करायचा आहे. आणि मला जेवढं समजतं तेवढं तुमच्या प्रत्येकाच्या व्हिडिओचा उपयोग होत असतो. कारण भरपूर जण असे असतात ना जे फक्त एंटरटेनमेंट साठी व्हिडिओ बघत नाही, त्यांना माहिती पाहिजे असते, त्यांना माहिती पाहिजे असते. प्रत्येक गावाची एक इन्फॉर्मेशन ते नोट करत असतात. अशी लोक खूप तुमच्या चॅनलवर नजर ठेवून असतात, तर त्यांच्यासाठी आपल्याला व्हिडिओ बनवायचे. ओके. शशांक भाई, तुमच्या मुक्काम पोस्ट कोकण चॅनल साठी धन्यवाद. थँक्यू. भविष्यासाठी तुमच्या थँक्यू सो मच. आणि जे तुमचं काय प्लॅनिंग वगैरे असेल ते सक्सेसफुल होऊन देत. मित्रांनो, मुक्काम पोस्ट कोकण यूट्यूब चॅनल आहे, हे जरूर सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवरचे व्हिडिओ वगैरे बघा. आणि त्याचसोबत आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. माझे जर कोणी सबस्क्रायबर हा व्हिडिओ बघत असतील आणि कोणी आशिष नाटाळकरचा सुवर्ण कोकण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. खूप सुंदर व्हिडिओ असतात, माहितीपूर्ण व्हिडिओ असतात. आणि मागासून आपण 2-3 फेऱ्या मारल्या उभे राहिलो. बरोबर. खूप मजा आली आशिष तुझ्यासोबत. थँक्यू. आता आपण जाणार आहोत नारळ लढवायला. तुझं माहित नाही तू व्हिडिओ मध्ये घेतोयस की नाही, पण बघूया, जाऊया. आता एवढा महाल होते तिकडे भेटून पण येऊया. नक्कीच. अजून एक कंटेंटचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर तो देखील व्हिडिओ नक्की बघा. बाय बाय. बाय बाय. मित्रांनो, मुक्काम पोस्ट कोकण सोबतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्याचसोबत मुक्काम पोस्ट कोकण आणि सुवर्ण कोकण ही 2 यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.